थू थू थे थै थो थौ थम थहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. थ था थी थी थू थू थे थै थो थौ थम थहा. आता पटापट बोलूया. थ था थी थी थू थू थे थै थो थौ थम थहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.